महाविकास आघाडीच्या सरकारनं अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली. या घोषणेनं संपूर्ण गेवराई तालुक्यामध्ये काही ठिकाणी आनंद तर काही ठिकाणी नाराजी अशी परिस्थिती आहे. याचविषयी त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, त्या पाहूयात. निर्णय कर्जमाफीचा 2 लाखापर्यंत घेतला आहे तो शेतकऱ्याकडून स्वागतार्ह आहे आणि त्या कर्जमाफीमुळं सरसकट कसलाही निकष नसल्यामुळं शेतकरी वर्गात सुखाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मागच्या सरकारने जे रांगेत उभा करायचं, ऑनलाईन करायचं, ह्या ज्या प्रोसेस होत्या त्या फार किचकट होत्या आणि त्यापासून बरेचसे शेतकरी वंचितही राहिले आणि 6-6 महिन्यापर्यंत त्याची लिस्ट लागली नाही. 6-6 महिने, 1-1 वर्ष, 2-2 वर्षापर्यंत त्यांच्या लिस्ट लागल्या नाही. आत्ताच जे गेल्या 5 वर्षात जे अनुदान मिळाले शेतकऱ्याला ते कर्जमाफीपेक्षा जास्त मिळालेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून त्याला अनुदान मिळालेलं शेतकऱ्याला. आता समजा 5 लाखाचा स्वरोजगार प्रकल्प आहे, एखादा विहिरीचा 2 लाखाचा, तर त्याला 25,000 5 लाखाचं मदत मिळाली शासनाकडून. म्हणून ती वेगळ्या पद्धतीने मदत मिळाली. डायरेक्टली असं लोकांना ती चर्चा नाही, परंतु ती जी मदत आहे गेल्या 5 वर्षात ती खरोखर शेतकऱ्याला चांगली आहे. आता कर्जमाफीचं खरं तर आवश्यकता आहे. मागच्या 1.5 लाखाची कर्ज दिली होती, काही अटी असल्यामुळे खरात मोठे साहेब या ठिकाणी सांगितलेलं आहे की बोलू तैसा चालेल त्याची वंदावी पावली. आपण मागच्या काळामध्ये जर मुख्यमंत्र्यांचे स्टेटमेंट पाहिले तर त्यांनी सांगितलं होतं की सरसकट कर्जमाफी आम्ही या ठिकाणी करू, परंतु या ठिकाणी हे जर लक्षात घेतलं तर त्यांनी दिलेला शब्द कालच्यापर्यंत तरी पाळलेला नाही, कारण त्यांनी सरसकट या ठिकाणी कर्ज माफी नव्हे तर मुक्ती असा त्यांचा नारा होता. 7-12 करोड असा त्यांचा नारा होता. परंतु एकंदरीत कालच्या कर्जमाफीचं जर ते जर आपण प्रमाण या ठिकाणी मानलं, त्यांनी पहिली कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली होती ती मंत्रयुक्त कर्जमाफी होती. कालचं जर पाहिलं तर मंत्राशिवाय कर्जमाफी आहे, एवढंच या ठिकाणी फरक आहे. जास्तीचा काही फरक आपल्याला दिसत नाही. 50,000